साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। वालावलकर रुग्णालय, डेरवन, चिपळूण आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना कलमड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कुंभारवाडी कलमड इथं आयोजित आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। या शिबिरात अनेक आरोग्य तपासण्या करण्यात आल्या। व्यवस्थित मॅनेजमेंट वगैरे व्यवस्थित केली। आम्ही सगळे डॉक्टरची भेट दिली, गायनोकॉलॉजिस्टला पहिल्यांदाच भेट दिली, मग त्याने औषधं वगैरे व्यवस्थित दिली। आम्ही मंडळाच्या वतीने आभारी आहे त्यांचे। या शिबिरामध्ये ऑर्थोपेडिक्स असेल, महिला तज्ञ असेल, ह्या सर्व नियोजन केले होते। कसं ते चांगले व्यवस्थित सगळ्यांनी आम्हाला तपासलं वगैरे। ममता सुद्धा त्यांचे खरंच मी हाडांच्या डॉक्टरांकडे गेलेली, त्यांनी खरंच खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे आणि सगळी औषधं आम्हाला मोफतच दिलेली आहे। मी अर्चना सुशील कोरगावकर आज युवासेनेच्या आणि युवासेनेच्या डेरवनच्या संस्थेच्या माध्यमातून जे काय शिबिर राबवलं गेलं ग्रामस्थांसाठी, कलमड ग्रामस्थांसाठी, ते खरोखर ते आमच्यासाठी लाभदायी ठरलं। ते यांची सेवा म्हणजे आरोग्य सेवा जी दिली आहे ती खरोखर खूप उत्तम सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांनी जे कार्य युवासेनेने केलं त्यांचंही खूप कौतुक करते मी आणि त्यांच्याकडून ही खूपच सेवा मिळाल्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे। खरं म्हणजे मी सांगेन की गेले 8 दिवस आम्ही शिबिरं घेत आहोत, जी मोफत नेत्रचिकित्सा शिबिरं 6 ठिकाणी या विधानसभेमध्ये घेतली आहेत। ती जवळजवळ आज हे 3रं शिबिर आहे आणि गेल्या 2 शिबिरांना फणसगाव येथे, शिरगाव येथे आम्हाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेकडनं भेटत आहे। तिथे रुग्णांची तपासणी जवळजवळ 200-250 रुग्णांची तपासणी झाली आणि त्या माध्यमातून आम्ही जवळजवळ शिरगावला 47 आणि फणसगावला 51 याचे मोतीबिंदू रुग्ण सापडले आणि त्याची ऑपरेशनं आम्ही जानेवारी महिन्यात सरकारी दवाखान्यामध्ये पार करणार आहोत। या निमित्ताने आम्ही तुम्हाला माहितीच असेल, तुमच्या माध्यमातून आम्ही आरोग्य व्यवस्थेवरती कणकवली विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी भेटी दिल्या होत्या, प्रत्येक PSCमध्ये भेटी दिल्या होत्या। ही यंत्रणा कशी कुचकामी आहे आणि खरोखरच ही यंत्रणा कुचकामी होती, जे फक्त पेशंट रेफर करण्याचं काम करते आहे। जी हे पेशंट ओरस येथे जातील किंवा बांबुळी येथे किंवा कोल्हापूर येथे जातील, कसे जातील या आरोग्य यंत्रणेनं केलेलं आहे। पण तरी पण आम्ही फक्त आरोप करून थांबलो नाहीत, तर या ठिकाणचं काहीतरी सोल्युशन दिलं पाहिजे, काहीतरी याच्यावरती औषध दिलं पाहिजे, म्हणून आम्ही या आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे। आणि या ठिकाणी आम्ही मोफत नेत्रचिकित्सा शिबिर घेतानासुद्धा आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर घेतानासुद्धा आम्ही एक डेरवनची टीम या कलमड विभागामध्ये बोलवलेली आहे। वालावलकर ट्रस्टमार्फत चांगल्या पद्धतीचे स्त्रीरोगतज्ञ असतील, ऑर्थोपॅडिक असतील, ब्लड शुगरच्या टेस्ट असतील आणि कॅन्सरवरचे उपचार असतील, अशा विविध योजनांचे आणि योजनामधनं उपचार असतील, अशा विविध ठिकाणचे तज्ञ डॉक्टर्स इथे आलेले आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही या जनतेला, या रुग्णांना सेवा देण्याचं काम या कणकवलीच्या कलमड युवा सेनेच्या टीमने केलेलं आहे। तर त्यांचं मी पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि खरोखरच चांगल्या पद्धतीचं हे आयोजन, या शिबिराचं आयोजन या ठिकाणी कलमडमध्ये यांनी घेऊन आता जवळजवळ 100च्या वरती पेशंट तपासले गेलेले आहेत आणि आज हे शिबिर 2-3 वाजेपर्यंत आहे आणि आणखीन तपासले जातील। येत्या काळात जे 3 शिबिरं आमची मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आहेत, ती पण चांगल्या पद्धतीने आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू, जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करू आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आमच्या युवासेनेमार्फत नक्की करू। तर जनतेची बांधिलकी ही शिवसेनेशी आहे आणि म्हणून अशाच माध्यमातून आरोग्याच्या व्यवस्थेवर जनतेला कशी त्या ठिकाणी मदत करता येईल, हा एक प्रयत्न हा युवासेनेच्या माध्यमातून सुशांतजींच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातली, या मतदारसंघातली युवासेना त्या ठिकाणी कार्यरत झालेली आहे आणि 6 शिबिरांचं आयोजन या संपूर्ण मतदारसंघामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवासेनेच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे। हे 3रं शिबिर आज या ठिकाणी पूर्णत्वास येत आहे। खरं तर फणसगाव असेल, शिरगाव असेल आणि आता कलमड
शेकडोंच्या संख्येनं म्हणजे हजारोंच्या संख्येनं ग्रामीण भागातली जनता, शहरी भागातली जनता, अनेक रुग्ण हे या निमित्तानं या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व तपासण्या या त्या ठिकाणी आजाराच्या मोफत आहेत. नेत्रचिकित्सेचं शिबिर आहे, मोतीबिंदू शस्त्रक्रिया या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या सगळ्या अनेक आजार आहेत प्रत्येकाचे, या आजारांचं योग्य निदान होणं, त्यांच्यावर योग्य उपचार होणं आणि योग्य पद्धतीच्या शस्त्रक्रिया होणं हा एक प्रयत्न हा शिवसेनेच्या माध्यमातून आहे. आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी सगळी आरोग्य यंत्रणा आहे ही संपूर्ण मृत्यूशय्येवर आहे आणि प्रत्येक ग्रामीण रुग्णालय असेल, PSC असेल, सगळ्या आरोग्य सेंटरमध्ये हीच वानवा आहे, हीच परिस्थिती आहे. रुग्णांना अतिशय सेवा त्या ठिकाणी मिळत नाही, कुठल्याही त्या ठिकाणी औषध उपचार होत नाहीत. कुठल्याही प्रकारचं प्रत्येक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय हे सल्ला केंद्र झालेलं आहे, माहिती केंद्र झालेलं आहे. आणि या सगळ्या आरोग्य केंद्रांमध्ये चांगल्या प्रकारचा औषध पुरवठा व्हावा, चांगल्या प्रकारचे निदान व्हावी, चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत, हा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाग आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर एकीकडे विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका निभावत असताना लोकांनासुद्धा चांगली सेवा आरोग्याबाबतीत मिळाली पाहिजे, ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून एकीकडे विरोध करत असताना एकीकडे जबाबदारीची जाणीवसुद्धा युवा सेनेला त्यानिमित्तानं आहे. आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या भव्यदिव्य शिबिरांचं आयोजन करून या जनतेचं आरोग्य हे निरोगी कसं करता येईल, प्रत्येकाला त्या ठिकाणी सुदृढ कसं बनवता येईल, हा प्रयत्न शिवसेनेचा त्या निमित्तानं आहे. ज्या युवा सेनेच्या वतीने आज ह्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आज कलमठमध्येच नाही तर सगळ्या ज्या जवळजवळ आठवडाभर हे शिबिर चाललं आहे. आणि आजचं हे शिबिर खरोखरच लोकांनी म्हणजे ह्या मतदारसंघातली लोकं आपली निरोगी राहावी, चांगली दृष्टीने चांगली राहावी, यासाठी जे सुशांत नाईक युवा सेनेने जे प्रयत्न केले ते खरोखरच सुटपूत आहे. आणि वालावलकर हॉस्पिटल म्हणजे एक नामांकित हॉस्पिटल, आज मुंबईपासून त्या गोव्याच्या बॉर्डरपर्यंत असलेलं वालावलकर हॉस्पिटल हे चांगलं सुशिक्षित आहे. आणि तिकडचे चांगले डॉक्टर येऊन इकडनं तज्ज्ञ लोकांना, इकडच्या नागरिकांची जे नेत्राची तपासणी करतायत इतर, आणि त्यांनी आरोग्यासोबत कॅन्सरबद्दल सांगितलं. सर्व जे आज शिबिर इथे चाललं आहे ते खरोखरच सुंदर आणि सुंदर कार्यक्रम आहे. आमच्या आदित्य साहेबांना अभिभेद असलेला हा कार्यक्रम आमच्या सुशांत नाईकने घेतला, म्हणून त्याबद्दल त्याचा अभिमान. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.